भाजणीचा तशाच कोंबडी वड्यांचा व्हिडिओ पाहून आपल्यातल्या खूप जणांनी फरमाईश केली ती खमंग थालीपीठाची। ह्याच भाजणीची आज आपण करणार आहोत खमंग अशी थालीपीठ। आपली भाजणी तयार असेलच, जर नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे। तेव्हा लवकरात लवकर तो व्हिडिओ पाहून भाजणी तयार करून घ्या, म्हणजे कोकणी वडे तसेच ही आत्ताची थालीपीठ या दोन्हीचा आस्वाद तुम्ही घेऊ शकाल। ह्या व्हिडिओमध्ये या खमंग थालीपीठाचे आपण दोन प्रकार पाहणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर या खमंग थालीपीठासाठी लागणारे साहित्य आता आपण पाहून घेऊया। आपल्याला 3 मोठे कांदे लागणार आहेत। हे कांदे मी उभे असे पातळ चिरून घेतलेले आहेत। पाव चमचा हळद, 2 मोठे चमचे तिखट, चवीनुसार मीठ, 1 छोटा चमचा साखर, थोडीशी कोथिंबीर आणि थालीपीठासाठी लागणारं मुख्य साहित्य म्हणजे भाजणी। ही भाजणी कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। आपण 3 मोठे कांदे उभे चिरून त्यांना छान असं मोकळं करून घेतलेलं आहे। ह्याच्यात घालायची आहे पाव चमचा हळद, 2 मोठे चमचे तिखट, 1 छोटा चमचा साखर, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ। आता हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घ्यायचे। हे छान मिक्स करून घ्यायचं। हे छान मिक्स करून घ्यायचं आणि मग ह्याच्यात आपण भाजणीचं पीठ घालणार आहोत। हे सगळं साहित्य असं एकत्र केल्यामुळे ते सगळं छान मिळून येतं। मिठामुळे कांद्यालाही आता पाणी सुटायला लागलेलं आहे। आता ह्याच्यात आपण भाजणीचं पीठ घालून घेऊया। ही भाजणी मी 1.5 कप घेतलेली आहे। आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून घेऊया। हे एवढं पीठ भिजवायला मला 1/4 कप पाणी लागलेलं आहे। आपलं पीठ छान एकत्र झाले। आता आपण थालीपीठ करायला सुरुवात करूया। हे आपल्याला थापता येईल इतपत पातळ मळायचं आहे। जास्त घट्ट मळलं की थापताना जोर लावायला लागतो, त्यामुळे थोडंसं असं पातळ करून घ्यायचे। आता आपण थालीपीठ करायला सुरुवात करूया। आता थालीपीठ थापायला आपण सुरुवात करणार आहोत। मी पोळपाट घेतला आहे, त्याच्यावरही प्लास्टिकची पिशवी घातली, म्हणजे थालीपीठ थापायला आपल्याला सोपं जातं। त्या प्लास्टिकच्या पिशवीवर थोडंसं पाणी लावून घ्यायचंय। आता ह्याच्यावर आपण मळलेल्या भाजणीचा गोळा ठेवायचा आहे। आता हाताला थोडं पाणी घेऊन हा असा थापून घ्यायचा। आपण ज्या तऱ्हेने वडे थापून घेतलेत ना, त्या तऱ्हेनेच हे थालीपीठही थापून घ्यायचे आहे। हे आपलं थालीपीठ थापून झाले। आता ह्याला असे होल पाडून घ्यायचे। तुम्ही पिठाचा गोळा एवढाच घ्या की हे थापल्यानंतर आपल्याला हातावर काढून घ्यायचं आहे। आपण थालीपीठ थापत असतानाच मी तेल तापत ठेवलेलं आहे। आपलं तेल तापलंय। हे तेल मीडियम फ्लेमवर तापलेलं आहे। आता हाताला थोडं पाणी घ्यायचं आणि जसा आपण वडा उचलला अगदी तसंच हे थालीपीठही काढून हातावर घ्यायचं आहे। आता हे थालीपीठ आपण तेलात सोडायचं आहे।
गॅस आपला मीडियम फ्लेमवर आहे। 1.5 ते 2 मिनिटात आपलं थालीपीठ असं छान तरंगायला लागले। आता हे आपण पलटून घेऊया। दुसऱ्या बाजूनेही या थालीपीठाला 1.5 ते 2 मिनिटं छान तळून घ्यायचं आहे। आपल्या थालीपीठाला छान रंग आलेला आहे। आता हे आपण काढून घेऊया। आता आपण दुसऱ्या पद्धतीने थालीपीठ कसं करायचं ते पाहूया। हे मी पोळपाटावर एक मऊ असा रुमाल घेतलेला आहे, जो मी भिजवून घेतलाय व्यवस्थित। आता त्याच्यावर थोडं अजून पाणी लावायचं। हे फडकं छान असं भिजवून घ्यायचं आहे। ह्याच्यावर आपण आता थालीपीठाचा गोळा ठेवायचा आणि ओल्या हाताने त्याला छान थापून घ्यायचं। हाताला थोडं पाणी घ्यायचं, म्हणजे आपल्याला थापायला फार सोपं जातं। मघाशी आपण जे थालीपीठ केलं त्याच्यापेक्षा हे जरा पातळ थापलेलं आहे, कारण हे आपल्याला तव्यात टाकायचं आहे। आता ह्यालाही आपण अशी भूक करून घेऊया। आता गॅसवर आपण तवा ठेवलेला आहे, जो छान असा तापवून घ्यायचा आहे आपल्याला। आपला तवा छान तापलाय। आता ह्याच्यावर आपण थोडं तेल सोडायचं आहे। गॅस आपला मीडियम टू लो मध्ये ठेवायचा आहे। आता थालीपीठ आपण घालून घेऊया। थालीपीठ टाकल्यानंतर थोडंसं तेल सोडायचं। त्याच्या कडेने थोडंसं तेल सोडूया आपण। गॅस आपला मीडियम टू लो मध्ये आहे। आता हे आपण पलटून घेऊया। गरमागरम थालीपीठ वर मस्त असा लोण्याचा गोळा आणि सोबतीला लसणीची चटणी, असा बेत तुम्ही कधी करताय? मला कमेंट करून नक्की सांगा। धन्यवाद।